बरे आहात ना? महत्त्वाचं म्हणजे घरी आहात ना? तर आज मुनी फिल्म्स आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे सुरकुतलेली वर्षे. सुरकुतलेली वर्षे चेहऱ्यांवर घेऊन खूप वर्षानंतर जेव्हा आपण भेटू तेव्हा एकमेकांना सांगण्यासारखं काही असेल का तुझ्याकडे आणि माझ्याकडे सुद्धा? कारण तेव्हा कितीतरी पावसाळे निघून गेले असतील, कोरड्या डोळ्यांनी वाहून गेले असतील. त्या सरलेल्या सरींनी जर मागितली उत्तरं तर ती असतील का तुझ्याकडे आणि माझ्याकडे सुद्धा? पांढऱ्या केसांमध्ये तू रात्राणी माळली असेल, तीही सुटलेली, अगदी मला आवडते तशीच. मीही मुद्दामून अत्तर शिंपडून आलो असेल, त्याचा गंध तुला कधीच नाही आवडायचा. त्यावेळी एकमेकांच्या आवडीनिवडी जपण्याचा हक्क असेल का तुझ्याकडे आणि माझ्याकडे सुद्धा? आयुष्याच्या या वळणावर आपण एकत्र झालो तर कदाचित होताही येईल, पण या क्षणी असंच एक वळण आलं जिथे वाटा वेगळ्या होतील. तो पुढे जाताना मागे पाहशील, माझाही पाय अडखळेल. वर्षांना सुरकुत्या पडण्याची खरं तर इथूनच सुरुवात होईल. या पुढच्या वळणावर थरथरत्या हातांना आधार देण्याऐवजी या वळणावर घाबरलेले हे दोन जीव एकत्र झाले तर? ओला पाऊस, भिजलेल्या कविता, रातराणीचं दरवळ, असं कितीतरी आणि काय काय आपण एकत्र जगलेलो असू. आणि तेव्हा एकमेकांना सांगण्यासाठी खूप काही असेल तुझ्याकडे आणि माझ्याकडे सुद्धा. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही कविता आवडली असेल. तर मुनी फिल्मचं पेज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. स्टे सेफ.